अखिल भारतीय डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं तिसरं राष्ट्रीय महाअधिवेशन गोव्यातील पणजी इथं होतंय। या निमित्तानं गोवा इथं निघत असताना संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि ज्येष्ठ संपादक राजा माने यांनी कोकणसादच्या सावंतवाडी येथील प्रधान कार्यालयाला आवर्जून भेट दिली। दरम्यान कोकणसाद लाईव्ह आणि दैनिक कोकणसादच्या मुख्य संपादकपदी नियुक्ती झाल्याबद्दल सागर चव्हाण यांचं खास श्री विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन अभिनंदन केलं। पणजी इथं होणाऱ्या संघटनेच्या तिसऱ्या महाअधिवेशनासाठी जात असताना त्यांनी सावंतवाडी येथील कोकणसादच्या प्रधान कार्यालयाला भेट देऊन मुख्य संपादक सागर चव्हाण यांचं अभिनंदन केलं। लोकमत समूहाचे माजी संपादक म्हणून त्यांनी काम पाहिलं असून नवशक्ती, पुढारी, पुण्यनगरी अशा दैनिकांमध्येही त्यांनी संपादक म्हणून जवळपास 40 वर्ष काम केलंय। नुकतीच त्यांनी राज्यातील डिजिटल मीडिया पत्रकारांची संघटना स्थापन केली असून या माध्यमातून त्यांनी डिजिटल मीडिया पत्रकारांचे प्रश्न सोडवण्याच्या कार्याला प्राधान्य दिलंय। याच कार्याचा एक भाग म्हणून गोव्यात 4 मे रोजी हे महाअधिवेशन होत आहे। कोकणवासियांसाठी अत्यंत प्रभावी असं व्यासपीठ ठरलेल्या कोकणसादच्या माध्यमातून कोकणातील अधिकाधिक प्रश्न प्राधान्यानं मांडावेत अशा शुभेच्छा राजा माने यांनी सागर चव्हाण आणि सर्व टीमला दिल्या। माझे मित्र लहान भाऊ सागर चव्हाण यांनी पुन्हा एकदा कोकणसाद समूहाची जबाबदारी स्वीकारली आणि जे रोपटं त्यांनीच लावलं, विकसित केलं आणि पुन्हा जीवनात काही असे प्रसंग असतात की एखादं झाड आपण लावतो, ते वाढतं, पण अचानक त्याची निगा राखण्याची संधी आपल्या हातून काही काळाकरता हुकते। तसंच सागरचं झालं। पुन्हा एकदा हे कोकणसाद रूपी वृक्ष याच्या फांद्या राज्यभर देशभर करण्याची संधी त्याला देवानं दिली आहे, त्याच्या कर्तृत्वानं दिली असं मी मानतो। त्यांनी काल मुख्य संपादक पदाची जबाबदारी स्वीकारल्याचं समजलं आणि एक सहकारी म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून मला आणि माझ्या परिवाराला खूप आनंद झाला आणि त्यामुळं त्याचं अभिनंदन करण्यासाठी म्हणून मी या ठिकाणी आलेलो आहे, त्याचा सत्कार करण्यासाठी म्हणून मी आलेलो आहे। माझे जावई तेजस राऊत यांना मी विनंती करतो की विठ्ठल रुक्माई ही सदैव भक्तांच्या पाठीशी खंबीरपणे आशीर्वाद देऊन उभी असते। तुम्ही काही मागा न मागा, आपण नेहमीच विठ्ठल रुक्माई यांची पूजा हिंदू धर्मात आणि विशेषतः महाराष्ट्रात आवर्जून केली जाते। तर मी तेजस राऊत यांना विनंती करतो की त्यांनी माने परिवाराच्या वतीनं सागर चव्हाण यांना विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती देऊन त्यांचा सत्कार करावा, शुभेच्छा द्या। सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासात सागर चव्हाण आणि तुम्ही त्याच्या टीममधले किंवा परिवारातले सर्व सदस्य निश्चितपणानं मोठं योगदान द्याल आणि त्याच्यासाठी परमेश्वर तुम्हाला शक्ती देवो अशा प्रकारची प्रार्थना देखील मी आज या प्रसंगी करतो। धन्यवाद। यावेळी सिंधुदुर्ग अध्यक्ष भरत केसरकर, संघटनेचे सचिव तेजस राऊत यांच्यासह सर्व सहकारी उपस्थित होते।